नमस्कार। रुचकर मैत्रिणी मी दर्शनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। लवकरच आषाढी एकादशी येत आहे आणि म्हटलं आपण गोड पदार्थ करूया काहीतरी आज, कारण तिखट पदार्थ मी तुम्हाला खूप दाखवले। वऱ्या म्हणजे भगर, तर आज मी तुम्हाला दाखवते वऱ्याचा गोड शिरा। सुरुवात करूया। वऱ्याचा गोड शिरा करायला लागणारं साहित्य आहे, छोटी वाटी तूप घेतलेलं आहे, भगर घेतलेली वऱ्या 1 वाटी, 1 वाटी साखर, 3 वाट्या दूध, मनुका घेतलेत, त्यानंतर केशर घेतले अर्धा टीस्पून आणि 7 ते 8 बदाम कापून घेतलेले। तर आपण सुरुवात करूया, गॅस स्टार्ट करूया। आपण इकडे जे 3 वाटे दूध घेतले ते आपण आधी उकळायला ठेवूया। आणि ह्या कढईमध्ये आपण अगोदर घेऊया 1 वाटी तूप। साजूक तूप घेतलं, इकडे उपास म्हटलं की साजूक तूपच घ्यायचं। आणि ह्यात घालूया आपण वऱ्या घेतलेल्या आपण, म्हणजे भगर उपासाची, ती घालूया। धुवून घेतलेलं आहे आणि हे छान अशी परतून घ्यायची आहे। आता ही जी भगर आहे, वऱ्या आहेत, ते आपण काय लाल होईपर्यंत वगैरे आपल्याला शिरा नाही करायचा, म्हणजे आपण जो रव्याचा शिरा करतो तसा नसतो। तर हा नुसता परतून घ्यायचा आहे। तो छान असा परतून झाला की त्याच्यामध्ये आपण गरम गरम दूध घालून ते शिजवून घेणार आहोत। तर आपण ह्याच्यामध्ये आता दूध घालूया, म्हणजे साधारण मी 5 मिनिटं परतलेलं आहे। आता हे गरम झालेलं दूध आहे, मी ह्याच्यात घालणार आहे। आणि हे छानपैकी शिजून द्यायचंय, कारण वऱ्या शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे इथे आपल्याला वाट बघायला लागेल। आता हे दूध उकळतंय, तर त्यात आपण केशर घालूया, म्हणजे थोडासा त्याचा रंग बदलेल। थोडंसं दूध आटलं की आपण त्याच्यामध्ये मनुका आणि बदाम घालूया आणि साखर पण घालूया। थोडंसं आटलेलं आहे, कलर पण आलेला आहे थोडासा केशरचा। आता आपण यात घालूया बदाम आणि मनुका आणि 1 वाटी साखर। आणि आता हे छानपैकी होऊन द्यायचंय, घट्ट होऊन द्यायचंय। आता पुन्हा आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया। मधून मधून आपल्याला चेक करायचं, नाहीतर कढईला खाली हे लागू शकतं, त्यामुळे मधून मधून आपल्याला हलवत राहायचं। आता पुन्हा झाकण ठेवूया, बघूया झालंय का। छान असा झालेला आहे। आता आपण ह्यात थोडीशी वेलची पावडर घालूया आणि मिक्स करून घेऊया। छान असा याचा गोळा झालेला आहे। आता आपण गॅस बंद करूया आणि एखाद्या छानशा प्लेटमध्ये सर्व करूया। गरमागरम वऱ्याचा गोड शिरा तयार आहे। ह्या एकादशीसाठी खास तुम्हाला ही स्पेशल रेसिपी आहे। तुम्ही ही करून बघायची आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे आणि रुचकर मैत्रिणीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं।